अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मराठी मुळाक्षरे स्वर. अ अननस, अ अननस. आ आगगाडी, आ आगगाडी. इमारत, इमारत. इडलिंबू, इडलिंबू. उखळ, उखळ. ऊस, ऊस. ऋषी, ऋषी. एडका, एडका. ऐरण, ऐरण. ओट, ओट. औषध, औषध. अंगठी, अंगठी. आहा. स्वर लिहूया व वाचूया. स्वर. अ आ ई उ ऋ ए ओ औ आहा. परत एकदा म्हणूया. अ आ ई उ ऋ ए